आज आपण हॉटेलपेक्षा पण टेस्टी अशी फ्लावर बटाटा मटारची भाजी करणार आहोत। त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, एक पळी तेल घातले त्याच्यात आणि फ्लावरचे तुकडे करून घेतलेत। ते तेलावरती घालून आपण कलर बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत। एक 5 मिनिटं लागतात। मस्त असं फ्लावर भाजलं गेले, तुम्ही बघू शकताय। ते आपण आता काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण मोहरी, जिरं, तेजपत्ता, 2 सुक्या लाल मिरच्या तुकडे करून घालूया। पाव चमचा हिंग घालूया आणि फोडणी आपली परतून घेऊया। त्यातच आपण एक कांदा घालूया पातळ असा चिरून, तो पण कलर बदलेपर्यंत परतून घेऊया। इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरचीची जाडसर अशी पेस्ट करून घेतली, ती घालूया आणि ती पण 1 मिनिट परतून घेऊया। छान मसाले परतले गेलेत। इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, तुकडे करून लांबट ते घालूया आणि पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून बटाटे व्यवस्थित परतून घेऊया। बटाटे छान मिक्स झालेले आहेत। आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं बटाटा 70-80% शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकताय मस्त असा बटाटा आपला शिजलेला आहे। आता ह्यामध्ये आपण जो फ्लावर फ्राय करून घेतला तो घालूया। अर्धी वाटी मटार घेतलेत ते आपण त्यात घालूया। अर्धा टोमॅटो घेतलेला आहे तो घालूया आणि अर्धा चमचा लाल मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि पुन्हा सगळं व्यवस्थित भाजी मिक्स करून एक 5 ते 6 मिनिटं मटार आपला शिजेपर्यंत भाजी आपण शिजवून घेणार आहोत। वरती झाकण ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊया। तुम्ही बघू शकताय 7 मिनिटानंतर मटार आपला छान वाफेवरती शिजला गेलेला आहे। आता ह्याच्यात आपण एक मसाला घालणार आहोत। इथे मी एक मॅगी मसाला मॅजिकचं पॅकेट घेतले, ते आपण ह्या भाजीवरती आपल्या घालणार आहोत। ह्याच्याने भाजीला टेस्ट खूप छान येते आणि भाजी खूपच छान लागते। थोडीशी कोथिंबीर घातली आणि पुन्हा आपण परतून घेणार आहोत, म्हणजे मसाला आपल्या भाजीला पूर्ण चांगला लागेल। आता इथे भाजीबरोबर खाण्यासाठी मी लच्छा पराठा केलेला आहे। तुम्ही पुरी म्हणा, नान म्हणा, चपाती म्हणा त्याच्याबरोबर खाऊ शकता। इथे मी लच्छा पराठा मस्त असा खरपूस भाजून घेतलेला आहे। आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। एका बाउलमध्ये मी भाजी काढून घेतले आणि थोडीशी प्लेटमध्ये काढून घेतले। त्याच्यासोबतच गरमागरम लच्छा पराठा आणि भाजून एक पापड घेतलेला आहे। असा आपला आजच्या जेवणाचा बेत मस्त तयार झालेला आहे। अशीच भाजी तुम्ही पण करून बघा, खूप म्हणजे खूप छान लागते आणि पुरी किंवा लच्छा पराठासोबत भाजी एकदम अप्रतिम लागते। अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा। पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।